चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। दोडामार्ग तालुक्यातील सासोली हेदूस येथील लक्ष्मीकांत करमळकर यांच्या माडपोपळीच्या बागेत अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळला। सदर इसमाचा मृत्यू सर्पदोषाने झाल्याचे शवविच्छेदन अहवालानंतर स्पष्ट झाले। याबाबतची खबर संजय गवस यांनी दोडामार्ग पोलीस स्थानकात दिली। सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावी, आरक्षणासाठी वंशावळीची अट नको अशी मागणी मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांनी केली। जोपर्यंत तसा सुधारित GR काढला जात नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा निर्धारही त्यांनी केलाय। सूर्याच्या दिशेने निघालेल्या भारताच्या आदित्य L1 यानाने पृथ्वीभोवती फेऱ्या मारताना पृथ्वी आणि चंद्राची अनोखी छबी टिपली आहे। एवढेच नव्हे तर एक सेल्फीही काढलाय। कणकवली शहरातील 2 दारू अड्ड्यांवर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या वतीने धाड टाकण्यात आली। यामध्ये 10 ते 12 हजारांचा दारूसाठा जप्त करण्यात आला। विषारी औषध प्राशन केल्याने अंबलपाड येथील बच्चू राजू खरात वय 50 याचा गुरुवारी पहाटे उपचारादरम्यान ग्रामीण रुग्णालय कुडाळ येथे मृत्यू झाला। याची खबर त्यांचा मुलगा मयुरेश बच्चू खरात यांनी कुडाळ पोलीस ठाण्यात दिली आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।